थोर शिक्षक, भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणजेच 5 सप्टेंबर होय. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून सरकारने 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे चौफेर बुद्धिमत्ता असलेले व्यासंगी व्यक्तिमत्व होते. सन 1888 साली त्यांचा जन्म एका तेलुगू ब्राह्मण कुटुंबात झाला. ते पदवीधर झाले आणि 1921 साली तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत झाले. कलकत्ता विद्यापीठाबरोबरच ऑक्सफर्ड, मैसूर, मद्रास, वॉल्टेर इथल्या विद्यापीठात व महाविद्यालयात त्यांनी अध्यापन केले. बनारस आणि आंध्र येथे उपकुलगुरू म्हणून त्यांनी आपली सेवा केली. डॉक्टर राधाकृष्णन यांनी अनेक विद्वत्तापूर्ण असे थोर ग्रंथ लिहिले. शिक्षण आणि पवित्र धर्म यांना त्यांनी आपल्या लेखनात प्राधान्य दिले. इंडियन फिलॉसॉफी हा त्यांचा ग्रंथ फारच लोकप्रिय झाला. त्यांनी भगवद्गीतेचे रसाळ अशा इंग्रजीतून भाषांतर केले. त्यांचे व्यक्तिमत्व सर्व जगाला आवडणारे असे होते. ते चुकूनही कधी कोणावर रागवले नाहीत. त्यांचा स्वभाव अत्यंत शांत होता. विविध भाषेवर त्यांचे असामान्य प्रभुत्व, जबरदस्त स्मरणशक्ती, स्पष्ट उच्चार हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू होते. फेटा, अंगरखा, पांढरी शुभ्र सलवार अशा पोशाखात ते व्यासपीठावर आले की क्षणभर देवदूत आल्यासारखे वाटे. असे हे भारतीय संस्कृतीमध्ये थोर व्यक्तिमत्व असलेले व्यक्तिमत्व. भारतीय संस्कृतीने शिक्षकांना, गुरुजनांना आदरणीय, पूजनीय असे स्थान दिले आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव अशी आपली संस्कृती आहे आणि आपल्या या संस्कृतीमध्ये गुरुलाही तितकेच महत्त्व दिलेले आहे. अशा या थोर व्यक्तींचा जन्मदिन आपण दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. बालमित्रांनो, आपल्या गुरुजनांचा आपण आदर राखावा. आजपर्यंत अनेक थोर गुरु शिष्य होऊन गेलेले आहेत. अनेक गुरूंनी आपल्या शिष्यांना समर्थ बनवलेले आहे. अशा सर्व गुरूंना स्मरण करण्याचा आजचा हा दिवस. आजच्या दिवसाच्या सर्व गुरूंना हार्दिक शुभेच्छा.